जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन। मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन। सुटीचा आनंद लुटू थाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांचे धार। टेन्शन पासून राहू दूर, आनंद घेऊ पुरेपूर। अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन। नमस्कार, मी ज्योती, आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात तुमचं स्वागत। पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या। कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे योग्य ठिकाणी गतिरोधक नसल्याने वाहने अतिशय वेगाने चालत आहेत आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता गेल्या 2 महिन्यांपासून वर्तवली जात आहे। दरम्यान आज रिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने साईबाबा कॉर्नर येथे जमलेले असताना आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या आंदोलकांना आंदोलन न करण्याची विनंती करून 2 दिवसात गतिरोधक टाकण्याचं आश्वासन दिलं होतं। याचवेळी आंदोलकांसमोर साईबाबा कॉर्नर येथे एका कारनं दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकीस्वार वृद्ध त्या ठिकाणी खाली पडून जखमी झालाय। जखमी वृद्धाला रिक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं। कार चालक मात्र घटनास्थळावरून फरार झालाय। ही सर्व परिस्थिती पाहता आता तरी प्रशासनानं जाग होऊन लवकरात लवकर साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका इथे गतिरोधक टाकावं अशी मागणी रिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी केली असून 2 दिवसात गतिरोधक टाकलं नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील जाधव यांनी दिलाय। महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं, निवेदन दिल्यानंतर आम्ही आमदारताईंना बी निवेदन दिलं होतं। आमदारताईंनी त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्या पत्रव्यवहाराची कॉपी मला आली। आमदारताईशी ते बोलले का बा मी एवढ्या पाहणी करून लगेच करतो आणि ज्यावेळेस मी बोललो तर त्यावेळेस मला म्हणे असे किती स्पीड ब्रेकर टाकायला पाहिजे हायवेला। मी म्हणलं किती स्पीड ब्रेकर टाकू नका, जिथं गरज आहे तिथंच टाका, कारण की एखाद्याचा जीव गेला, कोणाची परिस्थिती काय आहे आज, किंवा गाडीवाले का होईना, गाडीवाले काय एवढे मोठे नसतात, कारण की त्यांना इथं जर काही दिसलं नाही तर ते स्पीडनीच येणार। कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील रस्त्यांच्या दर्जोन्नतीसाठी निधी मिळावा यासाठी केलेल्या प्रयत्नातून अनेक रस्त्यांना प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे। त्यापैकी 3 महत्त्वाच्या रस्त्यांच्या 17 कोटींच्या निविदा प्रसिद्ध झाल्या असून लवकरच या रस्त्यांच्या कामांना प्रारंभ होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे। मतदारसंघाच्या रस्ते विकासाचा अनुशेष बहुतांश प्रमाणात भरून निघाला असून उर्वरित रस्त्यांच्या विकासासाठी लवकरात लवकर निधी मिळून या रस्त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे। त्या पाठपुराव्यातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आणि पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या मतदारसंघातील 3 महत्त्वाच्या रस्त्यांच्या 17 कोटींच्या निविदा प्रसिद्ध झाल्या। दरम्यान या रस्त्यांच्या कामाच्या निविदा प्रसिद्ध झाल्यामुळे लवकरच रस्त्याच्या कामास प्रारंभ होऊन खराब रस्त्यांच्या त्रासातून मुक्तता होणार असल्यामुळे या सर्व गावातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय। जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे ग्रामसेवक बळीराम शिंदे यांच्या कामातील अनियमितता आणि गैरवर्तणुकीचा अहवाल गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांनी वरिष्ठांना पाठवला म्हणून त्याचा राग मनात धरून ग्रामसेवक बळीराम शिंदे यांनी गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांना पंचायत समितीच्या कार्यालयात येऊन अरेरावी केली आणि गैरशिस्तीचं वर्तवणूक करून धमकी दिली। प्रकरणी गटविकास अधिकारी पोळ यांनी ग्रामसेवक बळीराम शिंदे यांच्या विरोधात जामखेड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल संजय लोखंडे हे करत आहेत। स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं भिंगार आणि कोपरगाव तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून राज्यात विक्री करण्यास प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला आणि सुगंधी तंबाखू विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करून 2,63,203 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। या प्रकरणी 4 विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस हेड कॉन्स्टेबल मनोहर गोसावी दत्तात्रय गव्हाणे पोलीस नाईक सचिन आडबल संतोष लोंढे संदीप
दिलीप चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी ढाकणे, आकाश काळे, रोहित मिसाळ, सागर ससाणे, रणजित जाधव आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल ज्योती शिंदे यांच्या पथकाने भिंगार आणि कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करून अवैधरित्या गुटखा आणि पानमसाला विक्री करणाऱ्या दोन ठिकाणी छापे टाकून एकूण 2,63,203 रुपये किमतीचा विविध प्रकारचा गुटखा, तंबाखू, पानमसाला आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर जीर्णोद्धार मूर्ती आणि कलशारोहण सोहळा संपन्न झाला. हा सोहळा भीमराज महाराज, ईश्वर शास्त्री महाराज यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते शंकर पाटील खेमनर, इंद्रजित पाटील खेमनर, सरपंच सचिन सोनावणे, विनायक जामखेड, आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरपात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. अहमदनगर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा माध्यमिक शिक्षक भवन अहमदनगर येथे नुकतीच संपन्न झाली आहे. यावेळी पुढील 3 वर्षांसाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नवनाथ टकले यांच्या अध्यक्षतेखाली आणि निरीक्षक सोलापूर जिल्हा अध्यक्ष गवळी HT तसेच महासंघाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक भास्करराव चराड यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष प्राचार्य सोपनराव कदम, सरचिटणीस प्राचार्य सुनील गोरे मिरजगाव आणि प्रसिद्ध प्रमुख म्हणून प्राचार्य सतीश शिर्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुरमाच्या अवैधरित्या उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर संगमनेर महसूल विभागाच्या पथकानं कारवाई केली आहे. या कारवाईत JCB आणि ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे. काल रात्री 11:30 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील कवठे दांदरफळ इथे ही कारवाई करण्यात आली आहे. संगमनेर तहसील कार्यालयातील प्रभारी तहसीलदार गणेश तळेकर, महसूल नायब तहसीलदार उमाकांत कडनोर यांनी ही कारवाई केली आहे. तर गुन्ह्यातील वाहने ताब्यात घेण्यात आली असून पंचनामा करण्यात आला आहे अशी माहिती प्रभारी तहसीलदार तळेकर यांनी दिली आहे. जिल्हा परिषदांच्या बदल्यांमध्ये अनेक कर्मचारी बोगस वैद्यकीय प्रमाणपत्र जोडून बदल्यांचा लाभ घेतात. नुकत्याच झालेल्या शिक्षक बदल्यांमध्येही असे प्रकार झाल्याची शक्यता असल्यानं अमरावती जिल्हा परिषदेने शिक्षकांचे प्रमाणपत्र त्रयस्थ यंत्रणेकडून तपासण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे बदल्यात नगरमध्ये अशी सवलत घेतलेल्या शिक्षकांची किंवा यावर्षी होणाऱ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात सादर होणाऱ्या वैद्यकीय प्रमाणपत्राची चौकशी करण्याची मागणी पुढे येते. बंद घराचं कुलूप तोडून घरातील लोखंडी कपाटातील 30,000 किमतीचे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याची पोत अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. ही घटना कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारातील 4 नंबर 7 येथे काल मध्यरात्री घडली आहे. या प्रकरणी उत्तम पंजाबा मालकर यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर अधिक तपास पोलीस निरीक्षक रामराव ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल दिलीप तिकोने हे करत आहेत. श्रीरामपूर येथील मुळा प्रवरा सहकारी वीज संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करून तिथे प्रशासक नियुक्त करण्यात आल्याची माहिती सहकार विभागाने उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दिली आहे. खंडपीठात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल औताडे, युवराज जगताप आणि अमृत माळ यांच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर सहकार विभागाच्या वतीनं खंडपीठात काल म्हणणं सादर करण्यात आलं. त्यात संस्थेवर राहता येथील सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर यांची प्राधिकृत अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांनी दिली आहे. या बातम्यांसह जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री.